एकनाथ शिंदे मुख्यमंत्री जाला तो शिवसेनेचो मुख्यमंत्री न्हय अशें विधान महाराष्ट्राचो आदलो मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हाणें केलां। ज्या पद्धतीन महाराष्ट्रांत सरकार स्थापन जाला आनी आपणाक शिवसेनेचो कार्यकर्तो म्हणप्याक मुख्यमंत्री केला ते आदरपूर्वक लेगीत जावं येताले अशें ठाकरेन सांगलें। इतल्या मजगतीं ह्या विधाना विशीं एकनाथ शिंदेक विचारल्यार खरे शिवसैनिक आनी शिवसेना पक्ष म्हळ्यार आमची अशी जाप दिवन उद्धव ठाकरेच्या ह्या विधानाचेर शिंदेन थोमणो मारलो। जे काय भारतीय जनता पक्षासोबत जाऊ इच्छितात आणि जे गेले त्यांनी हा प्रश्न स्वतःच्या मनाला विचारायला पाहिजे की 2.5 वर्षापूर्वी शब्द ज्यांनी मोडला आणि अशा पद्धतीने पाठीत वार करून पुन्हा एकदा शिवसैनिकांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी शिवसेनेचा मुख्यमंत्री हा तसा शिवसेनेचा मुख्यमंत्री नाही। कारण शिवसेनेला बाजूला ठेवून शिवसेनेचा मुख्यमंत्री होऊ शकत नाही। विधिमंडळामध्ये शिवसेना विधिमंडळ म्हणून आम्ही 2/3 मेजॉरिटीपेक्षा जास्तीची संख्याबळ आमच्याकडे आहे आणि शिवसेना लेजिस्लेटर पार्टी म्हणून आज या ठिकाणी शिवसेना म्हणून आम्ही काम करतोय। आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत आणि बाळासाहेबांचा हिंदुत्वाचा अजेंडा घेऊन आम्ही पुढे जातोय।